कणकवलीत फिरल्यानंतर मुंबईतच फिरल्यासारखे वाटतं. आता रोजचा झालेला आहे, इकडे गर्दीच असता भरपूर, पण बरं वाटतं कणकवलीत फिराक. आता कुठेतरी नाश्ता करतलो. मग त्याचं नाव आठवा नाही काय करतात. किती रुपये आहे ह्या? 200 रुपये का सुस्ता. आणि ही हळदीची पानं किती रुपये ती? 50, 60, 100, 80, 120, 250. हे मोठे काय कसे आहेत? 250 रुपये. जबरदस्त वाटतात. तुमका जर पातोळे वितोळे करूचे असले ना तर ही पानं तुमका घेऊचीच लागतील. ती हळदीची पानं. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, मी आज इले कणकवलीमध्ये. आज मंगळवार असा आणि महत्त्वाचं म्हणजे मंगळवारचा त्यांचा आठवडी बाजार असता. आमचा काम वेगळा होता, बँकेत सुद्धा काम होता आणि रेल्वे स्टेशनला सुद्धा जायचं होता. पण म्हटलं आज मंगळवार आठवडी बाजार असतो तर तो पण तुमका मी दाखवतोय. चतुर्थीमध्ये काय काय नवीन इला आपल्या ह्या बाजारामध्ये बघूक मिळतला. नक्कीच तुम्ही आपली सिरीज बघत असतालाच कोकणातील आठवडी बाजारची. त्यामधलंच ह्यो एक बाजार असा कणकवली. ह्याच्या अगोदर पण मी 2 वेळा केलंय. आता ह्यो पण बघा तुम्ही बाजार. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रेडिओ नावाचा इंस्टाग्रामला पेज असतं त्याचा सुद्धा नक्कीच फॉलो करा. मी आता असे आचरा कणकवली आचरा रोडला इथून आपल्या जाऊचा आता पुढे बँकेमध्ये, तिथून नंतर मग रेल्वे स्टेशनला जाऊचा. त्यानंतर थोडी खरेदी करूची आणि नंतर मग घरात जाऊचा. व्हिडिओ पूर्ण बघा, तुमका नक्कीच आवडतो. आवडलं तर नक्कीच लाईक करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, या ट्रॅफिक किती आता इकडे कणकवलीचा राजा असता जो जुनो पेट्रोल पंप आहे ना बाजारातलो त्याच्या समोरच असतं. ह्यो बघा, ह्यो दिसता समोर तो. आणि ट्रॅफिक बघा किती आता जबरदस्त ट्रॅफिक आहे पुढेपर्यंत. तुमका कणकवलीचा राजा पण दाखवते मी. इथे सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे बघा, मस्त मूर्ती आहे ना. कणकवलीचा राजा. नाक्यावरचोच ब्रिज आहे ना, त्याच्या खाली सगळे भाजी मार्केटवाली होती बघा. त्यांच्याकडे आता आमका काय काय घ्यायचं आता बघूया कसं. आता आजी कशी लावलं कोथिंबीर? कशी लावलं ती कोथिंबीर? घे कोथिंबीर कशी लावलं? 40 ना. कसे आहे टोमॅटो? आणि हे मिरचे सगळे 20 रुपये. हे सगळे 20 रुपये वाटत होते बघा इकडे. यासाठी सगळे फुलावाले. पुढे नाक्यापर्यंत सगळे फुलावालेच आहेत. त्यासाठी पण फुलावाले आहेत समोरच्या बाजू. आणि बाबू काय काय घेता आहे बघा इकडे. इकडे पहिला गाडी पार्किंग करत, पण आता चतुर्थीच्या सीझनमध्ये इकडे लावले नाही होते सगळी दुकानं. बघा मोठी मोठी दुकानं सगळी भाजीची. नारळाचे रेट बघूया कसे आहेत ते. दादा नारळ कसे आहेत? हे 35 रुपये. हे 35 रुपये नारळ. हे किती? 45. आणि हे 50. आणि बघूया आपल्या पुढे काय काय. तर ह्यासाठी पण सगळी भाजीच आहे बघा. केळी पण आहेत. आता इकडे जर फळं आपल्या घ्यायची असली ना तर फळांची दुकानं पुढे आहेत. जी नाक्यावरनं पुढे गेल्यानंतर ती हाराची दुकानं आहेत ना, त्या साईडला फळाची पण दुकानं असत. इकडे पण बघूया आपण काय कायचा घेतलं. अजून काय घ्यायचा तुका? घे मग. इथे किती रुपये? हे किती रुपये तो? 20. घे. टाकावर काहीतरी. कणकवलीत ट्रॅफिक एवढा झाला ना, मुंबई सारख्याच झाला आहे बघा सगळा.
भरपूर ट्रॅफिक आहे. गाडी जर एवढे येतात ना, कोकणात बरेचसे आपले चाकरमानी इलेले असतात, त्याच्यामुळे गाड्यांचं भरपूर म्हणजे भरपूर ट्रॅफिक आहे. आणि पोलीस पण ठिकठिकाणी ना, सगळ्या नाक्यावर पोलिसांचे बंदोबस्त ठेवलेलो. ट्रॅफिक पोलीस पण असत. इकडे आपल्याला हार पण घ्यायचे आहेत. ही हाराची दुकानं आधी बघा, सुंदर सुंदर हार आहेत वेगवेगळे. किरण बाजारकर. अरे बरोबर ना? बरोबर. तुम्ही कुठचे? मी जर राहायला कणकवली. अच्छा. हां, तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही. धन्यवाद धन्यवाद. बाजाराचे व्हिडिओ दाखवता ना, हां हां. मुंबईत राहून जरा गावीचं फील होतो. गावी राहायला वाटतं. अच्छा, खरं या आलात तर गणपती बघायला. गणपती बघायला या म्हटलं. 11 दिवस आहे विरणवर. ठीक आहे, भेटून बरं वाटतं. बोलतो. धन्यवाद धन्यवाद. चला, थँक्यू. सुरत नाही राहतो. अच्छा, हे सगळे व्हिडिओ बघतात तुमचे सुरत. धन्यवाद धन्यवाद. सबस्क्रायबर आपले फॅमिली मेंबर मिळाले आपले. तुमका जर फळा घ्यायची असतील ना, तर कणकवलीच्या नाक्यावरच म्हणजे पटवर्धन चौकातच ना फळाची भरपूर दुकानं आहेत सगळीकडे. आणि तिकडे नारळ पण तुमका मिळू शकतात, पण इकडे थोडेसे नारळ महाग आहेत. तुम्ही जर गावात जर घेतलास ना, तर तुमका अजून स्वस्त मिळतील. ही फळं बघा कुठची कुठची ती मस्त मस्त. ह्या कोणतं फळ दादा? हां, प्लम. वेगवेगळी फळं आपल्या खूप मिळतात तिकडे, आणि ती पण सुंदर सुंदर आहेत सगळी. चतुर्थीसाठी प्रत्येकात तुमका फळं जर लागत असतील तर कणकवलीत तुमका एकदम फ्रेश फळं आणि चांगली फळं मिळतली आहेत. कणकवलीत फिरल्यानंतर मुंबईतच फिरल्यासारखे वाटतं. आता रोजचा झालेला आहे, इकडे गर्दीच असता भरपूर, पण बरं वाटतं कणकवलीत फिराक. आता कुठेतरी नाश्ता करतलो. ही एक असा कॉम्प्लेक्स आहे जिकडे तुमका ह्या कॉम्प्लेक्समध्ये ना सगळ्या प्रकारची दुकानं असतात. डेकोरेशनची सामान वगैरे, बेकरी, त्यानंतर पाठी एक प्रिंटिंगचं पण दुकान असं आपल्याच मित्राचा ऑर्बिट. अशी खूप दुकानं असतात इकडे. ओळखीची बेकरी पण असत, मेडिकलसुद्धा असत, मोबाईलचं दुकान असा, असं सगळ्या प्रकारचा ह्या मोठा एक कॉम्प्लेक्स असा जा नाक्यावरच हा. आणि ह्यो आपलं समोर दिसताना ह्यो पटवर्धन चौक असा, जिथून आपण मुंबई साईडला जाऊ शकतो, गोवा साईडला जाऊ शकतो, आचरा साईडला. आणि ह्या साईड आतमध्ये जो रस्तो गेलो तो बाजारपेठेत रस्तो गेलो. तुम्ही जर बघूचं असं तुमका बाजारपेठेतली पूर्ण व्हिडिओ बघूचे असतात तर आपल्या चॅनलला तुम्ही जावा, आणि कणकवलीचे बाजाराचे व्हिडिओसुद्धा असतात आठवडी बाजाराचे, ते सुद्धा तुम्ही बघू शकतास. हे बघा चिबोड इली आहेत बाजारात. त्यानंतर ही अळवडाची पानं सुद्धा इली आहेत. काकी कशी आहे ती पाना? आजी कशी आहे ती पाना? ही 50 रुपये आहेत अळवड्याची पानं. त्यानंतर ही काकडी इली आहेत तवशी मस्त वेगळी. ही किती रुपये आहेत? 10 रुपये. 50 आणि याक. ठीक. आणि केळी कशी? ही शेंगलाची ह्या आहेत ना, बघूया जरा एक काढ बघूया किती आहेत ती. ह्या किती रुपये? 30 रुपये एक आहे बघा शेंगलाचा. आता चतुर्थीमध्ये या स्पेशल आहे. आज मंगळवारचा, आणि मंगळवारचो बाजार असता कणकवलीचो आठवडी बाजार, जो मी ह्या अगोदर पण 2 वेळा तुमका दाखवला आहे आपल्या चॅनल थ्रू. तुम्ही बघू शकतास तो. आणि आत्ता आपल्याला जास्त पुढे जायचं नाही, कारण आपण इलो थोडीशी खरेदी करू. कस इकडे जी दिसतात तेवढी दुकानं आपल्याला बघूची आहेत. इकडे फळाचं दुकान आहे बघा, त्या साईडी पण फळाचं दुकानच असा. आणि आज ना ही शेंगलाची जी भाजी आहे ना, ही शेवग्याची भाजी, ती भरपूर दिसतली आपल्याला बाजारात. ह्या कशासाठी? ह्या हो, ती एवढी मोठी काय करू पण ती? हां, धोंडाच करू. मग त्याचं नाव आठवा नाही काय करतात. किती रुपये ह्या? 200 रुपये एका सुस्ता. आणि ही हळदीची पानं किती रुपये ती? 50, 60, 100, 80, 120, 250. हे मोठे घे कसे आहेत? 250 रुपये. जबरदस्त वाटतात. आणि 60 वाले खायचे? 60 वाले. हे 50. अरे बघ 50 वाले, ते 60 वाले. पेटी चांगले वाजणार आहेत ना?
येतं आता 2 होईल. कोणाक शिवकरण फोन केलं घेत असतं गे पावसात भिजले तर मेलं मग जायचं का हो. ठीक आहे चल. हे पण एक असं दुकान जिकडे गावठी सगळा ठेवलेला हा ते पण बघूया आपण काय काय हा ठेवलेला आता. काका फणसुले कसे आहे? 80 रुपये मोठे 100 रुपये. हे 80 रुपये मोठे 100. आणि केळी कशी? 50. केळी पण मस्त बघा, बारकी बारकी आहेत पण मस्त पिकी गावच्या लायकीची. आणि ही तवशी कशी? सगळा गावठी गावठी. काकींकडे भेंडे सुद्धा असत. भेंडी कशी? अंडी आता नको, चतुर्थी गणपती आणा घरात. कशी आहेत पण ती? गावठी आहेत नाही. किती म्हटलं? 150 डझन. 12 अंडी 150 रुपये. आणि तिरफाळा आपल्या माशाच्या जेवणात मच्छी कढीमध्ये ही प्रामुख्याने यूज होणारी आहेत कोकणातली तिरफाळा हे का म्हणतात. कढा ही कशी आहेत? 20 रुपये स्वस्त. तुमका जर पातोळे वितोळे करूचे असले ना तर ही पानं तुमका घेऊचीच लागतील. ती हळदीची पानं आहेत. बाकी कशी आहे ती? 50 रुपये. कशी आहेत ती? 20 रुपये आहेत. 20 रुपये असत. ही मोदक करा नाही तर तुम्ही काय पातोळी वितोळी काय करा त्या सगळ्याक यूज करूची लागतं ती. आणि आता कोणाकोणाचे गणपती गेले आहेत ना मग माळवासामध्ये तुमका तवशी काकडी ही लागतलीच. ह्या किती रुपया? 100 रुपये एक हा अशी. तर ह्या तुमका जर घेऊचं असत ना तर ह्या नाक्यावरच इकडे पहिलाच दुकान मिळत आहे बघा. आणि इथून पुढे सगळी तुमका गावठीच मिळतली आहेत सगळे पदार्थ. चला इकडे पाना बघूया कशी आहेत ती. दादा कशी आहेत पाना? 60 रुपये शेकडा. अच्छा 60 रुपये शेकडा. कणकवलीतलो रेट हा. तुमच्याकडे किती हा कमेंटमध्ये सांगा. उड्डाणपूल वरती हा. खाली हा मुंबई गोवा हायवे. समोर गेलो तो आचरा रोड असा. या साईडीक मुंबई, या साईडीक गोवा. आणि ह्यो जो गेलो ना ह्यो बाजारपेठेत रस्तो गेलो जो तुमका मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे माझ्या. तर आमची गाडी तिकडे पार्क केलेली आहे. तिकडे आता आम्ही चाललो. हय पण असत हे बघा. हय पण ही दुकानं असत. थंय पण बघूया काय काय इला का नवीन. तिरफाळा असं ती बघा. इकडे मशरूम दिसतात आपल्याकडे. आजीकडे आजी कसे आहे मशरूम? फक्त 50 रुपये स्वस्त. कैसून येतात हे? पुण्यात नाही येतात. आणता कोण? काय पार्सला येतात घराकडे? हा एजंट ते देतात आणून. अच्छा तू खायची कणकवलीची? हा हे काय उकडलेले शेंगे आहेत काय? विकूक घेतलं तू? तुका घेतलं का विकूक? 50 रुपये नसते. मी काय तवशी पण बघा मस्त पांढरी पांढरी. त्यानंतर हे शेवग्याचे शेंगा, मक्के पण असत. बराच काय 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 फ्रेश एकदम. यासाठी भाजीचं दुकान, पुढे फळाचं दुकान, त्याच्या पुढे हाराचं दुकान असं हे पूर्ण चौक आहे ज्या ठिकाणी तुमका चतुर्थीचं काही घेऊ शकतो. ही केळीची पानं आधी बघा. आता कोणाकोणाकडे केळीसुद्धा नसतं. ताई कशी आहेत हे केळीची पानं? किती आहेत आतमध्ये? 15 पाना 70 रुपये. अच्छा. आणि इकडे केळीसुद्धा असत. भेंडे पण असत हे बघा मस्त गावठी भेंडे. आणि हे मोड काढलेले आहेत ना हे कसे आहेत? 30 रुपये पेलो. 20 रुपये. बघूया पेलो. जो पेलो 20 रुपये असा भरून.
म्हणजे ह्यो रेट काय वाढलो नाही, बाकीचे सगळे रेट कमी जास्त झाले आहेत, पण ह्यो रेट असा तसाच आहे. मोड काढलेला धान्य आहे इकडे. या साईड पण पानं वगैरे ठेवलेली होती बघा वेगवेगळी. ही ह्याची आहेत ना, ही अळवडे करतात ती अळवड्याची. आणि काकांकडे दुर्वा सुद्धा असत. कणकवलीच्या नाक्यावर ब्रिजच्या खाली दुकान असा. जर तुमका दुर्वा हवी असतील तर इकडे तुमका ब्रिजच्या खाली या दुकानात मिळू शकतात. मसुऱ्यातले आपले टेलर, त्यांचा गणपती आहे हो. कोण टेलर? हे काय? जग्गू टेलर. जग्गू टेलर. विसर्जनाला काय आहे? आज 7 दिवसाचं विसर्जन ना? अच्छा. येऊ काय प्रसाद घेत काहीतरी माहिती. तर कणकवली दिलेलो आम्ही बँकेच्या कामासाठी, आणि आज मंगळवारच होतो, त्याच्यामुळे काय नवीन इला ह्या तुमका मी दाखवलंय. छोटंसं व्हिडिओ होतो, पण कणकवलीच्या बाजारात व्हिडिओ करू एक मजा येताना. सगळ्यात तुमच्या तिकडे गावठी मिळतात, म्हणजे इतर बाजारात पण मिळतात, पण कणकवलीच्या बाजारात प्रामुख्याने गावठी वस्तू ज्या असतात ना, एक भाजीपालो म्हणा किंवा इतर काही म्हणा, ह्या गावठी भरपूर असतात. त्याच्यामुळे ना व्हिडिओ करू मजा येतात. व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा, आणि कोंद्रेव नावाचा इंस्टाग्रामला पेज असतं, त्याचा सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.